आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा। नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल। इचलकरंजीत सार्वजनिक गणेश विसर्जनास प्रारंभ। कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी आज अनंत चतुर्थी दिवशी इचलकरंजीमध्ये हजेरी लावली होती। ते म्हणाले, पूर्वी इचलकरंजी शहर हे संवेदनशील म्हणून ओळखले जात होते, पण आमदार हळवणकर चंद्रकांतदादा पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवून इचलकरंजी ही सेफ सिटी केल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले। इचलकरंजीतील मानाच्या गणपतीची आरती व गणेश विसर्जन कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस निरीक्षक नांगरे पाटील व इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार सुरेश हळवणकर, जिल्हा पोलीस प्रमुख अभिनव देशमुख, पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाटगे, DYSP धीरज पाटील, माजी खासदार कल्लापना आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, नगराध्यक्षा अलका स्वामी यांच्या शुभहस्ते संपन्न झाली। महानकारी न्यूज साठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम। त्या गल्लीमध्ये फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांना नाव दिली, त्यांचे फोटो काढले, त्यांचा वाढदिवसाचा एक बोर्ड लावल्यानंतर त्या चौकात त्यानंतर कधीच कोणी वाढदिवसाचा बोर्ड लावला, आणि त्यामुळे इचलकरंजी शहरानी खरंच एक अभिमानाची गोष्ट पश्चिम महाराष्ट्रात ठरवली, कारण त्या फलकावरच खूप वाद व्हायचे। नागरिक, निमंत्रित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनींनो, मी सर्वप्रथम आमदार श्री हळवणकर साहेब, सगळे लोकप्रतिनिधी, सगळे प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी जे इचलकरंजीमध्ये एक स्वप्न घेऊन, सेफ सिटीचं स्वप्न घेऊन काम करतायत आणि त्यातला पहिला पथदर्शी प्रयोग आज सुरू होत आहे, त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो।